ಹಾಗೆ ಶಿಲ್ಮಿಗೆ ಪ್ರೀತಿ ಬಂಧು ಬಾಂಧವಾಂಕ नानी माईले नमस्कार. हा आईचे एपिसोड आणतो खोट्या विषय. हा किनगोडी म्हणगतच नव्हे मुलगी लागे सानू गाव आताची की होड झाला जलारी किनगोडी गाव आणतो त्यांना मस्त ख्रिस्तामांचे कितले ख्रिस्तामांचे सुची तशी जी डुकरे मस्त शिनिके सान गाव जलारी पूरे जन एक फॅमिली शे खैने खै लगतल पुरासाची जलारी गावचे सक्कड जनाक एक ची फॅमिली शे मेलचे राम मंदिरांतू कसले फंक्शन असला ओटू मेलचे आणि किनीकडे मामाले घर राम मंदिरा नेक्स्ट ची एक ची कंपाऊंड हाल तशी जाऊन राम मंदिरा येल जनान पूरा हंग असचे तशी गम्मत हंगेल फॅमिलींतू शेवटी वायना पूजा पुरा ओटू जाता पूरा फॅमिली मेंबर्स आणि पुरा मिळतात. हा शेवटी पुरा जातरी पंगेल घर लागी एकरी वाज शिलके फुल्ले हंगा कसं म्हणारी गमतुले कोणी दुर्बळ्यांक खट्ट मूड पुरा वांटूचे मस्त कोण घालता पळताना त्या पुरा वांटूचे ते वांटूचाक हांगेल किनीगोळी मम्माले खूप बाप्पा मस्त कॉमेडियन केता ताणे बेशिके तांगेले दारवटारी आणि लाइनर अप तशिलके मूड्याक आणि खटाक गेवचाक खडेक एक ख्रिस्तामांची बाई लाइनार शिलके ताना या बापान म्हणिके बाये तुक दोन्ही खटो घालो की म्हणाल ती पाप भीव नुके धनी मका खटो नका म्हणू गेटा दकून धावच्या तिक लोक नाके ख्रिस्ता माणसाला तू खटो म्हणारी लात मरचिके तेव्हा एक नाही दोन्ही लात कोणा जाई फ्री दिलारी नका वय की नाही तशी खटो करताना मिगिल अम्मा काही आगोतस तिने बेसन हास्यस या विषय सांगून आमक पुरा तशी मक्का खोट म्हणा भारी लात नाही इंडिया प्रति वर्ष वताना हाव खोट्या पान अच्चस त्या हज्जी मुळा दवनो शिबिर आणि पुरा घेऊन पुरा हाड हंगा खोट्या पार्टी करची ಹಂಗ ಪಳಿಯಾಚಿ ಯಾ ಕಿನ್ಗಳು ಇದಕ್ಕೂ ಬರೋದಕ್ಕಾನ ಪ್ಯಾಕ್ಕೊಂದಿಲ್ಲಲ್ಲ ಕಿನ್ಗಳು ಇದಕ್ಕೂ ಅಮೇರಿಕಾಕ ಯಾ दोन पन्नाचे कोरेत जेव्हा ग्लासा घालणे कोरेत एक कप उडदाक 3 कप लावून जेव्हा 1 कप उडदाक 3 कप तांदूळ लायजत मिगे चरडू आंख खोट्ट मळार नज्ज कसल्या मळारी एक पेटी तानी किनगोळी वताना कोण की थांका मळीके खट्टने घट्ट मळीके हनकी पाप सम आमची गेला असतं जायना खट्ट म्हणून ऐकून होतं घट्ट कसं लाय म्हणून खेडे कमी तिक्का चिल्ली का सांगलाय विषय उला छाना ताक डबल मीनिंग म्हणून तशी जाऊन खट्ट म्हणताना त्यांनी गटवे मक नका म्हणताची यापटी मिगेल खट्या पान पुरा सरला आव ते यूज करतर चंद कोण धुवून फ्रीजच्या दवरचस जलारी पुरा जाऊन गेले हा मी केने डिसेंबर एक इंडिया येऊचे म्हणून प्लान करचे यापटी तवैना खोटैना तसे पुरा खबर मका एकता अनेक दिसूला नमस्कार.